विषय काय होतो, विक्रमचंद्रा हरवलो असो. काय म्हणतात, गणपती व्यवस्थित झाले मग यंदा? कसे पुटकन दिस गेले काय कळलाच नाही ना. वर्साक बाई आता राखण लागली हो. पुण्या पावसान यंदा मा नुसते हरणूक केल्यान, नुसतो दोळे धाकून वत्ता असा. पापा लोकांची पापा ऐकल्यात, लोकांनी अति केली काय पावस त्याच्यावर माती करता. वायच म्हटलं सणासुदीच्या दिवसान वाय लोकां सुक्या अंगान भायर भुरतूर भोवतीत तर ह्याच्या तोंडार शिरा पडला. माका तर वाटला होता यंदा गणपतीच्या आधी आमचा विसर्जन करता येऊ. म्हटलं कोणतरी दारार येतात गणपतीची देगे आरती वेळात मॅन कपडे घालीन तर लोक भियेतात. काय सांगतात माहिती, तो सरकारान नवीन नियम काढला, प्लास्टिक दाखवा 2000 मिळवा. रावला तो सरकार बाय नुसतो मा हरणूक करता, नुसतो गरिबांच्या पाठी हात धुवून लागलो असा. आमचो पैसो काय वरती इलो नाही असा त्या सरकाराच्या मड्यार घालू. ऐकल्या तमाराणी झाला काय. तुमका मागे बघा मी मुंबईकरांच्या गजाली सांगलेलं आहे, ते सोमते कोणी त्यांच्यापर्यंत जाऊन पोचयले. अशी लोकां करतात. हुसर ऐकायला हुसर जाऊन पुटकन सांगतात. किती असा लोकांचं सांगावया सांगा हो. मुंबईकरांनी गणपतीच्या पुढ्यात असो बॉक्स उघडलेले सांगतात काय, बघ बघ म्हणतात. चिंगमवाले ना 500 रुपये किलो आले हडले. काय बोलतले यांच्या पुढे, काय बोलतले यांच्या पुढे सांगा. मी या बाई तोंडावर हात ठेवले. नका सांगा तुम्ही कसले मोदक हाडा, गणपती काय कसले मागणार नाही, पण मनापासून ठेवल्यात तर देव तुमका पावतलो ना. मी बोलतोय तांकां दिसता. काय म्हणतात तर माहीत आमा, बोलताल्याचा तोंड दिसता. तसली यांची खबर. इतकी बाय हरणूक केल्या रे फुकटचे इकते कळी भाड्याक. ओ आमच्याकडे होतो म्हाळ. सगळ्या ह्या गडबडीत तुमका मी म्हाळाक बोलो विचारले. काय असता गणपती झालो काय आमची आणि मुंबईकरांची एक मिटींग बसता. त्याच्यात वेगळा काय होणार नाही. त्यांचा रडगाणं ती आमका सांगतात आणि आमचा रडगाणं आम्ही त्यांना सांगतो. तर मिटींग बसली मा तेव्हा मी हळूच विचारले, बाई 2 दिवसांनी म्हाळ असा रावतात मा. तर हू नाही आणि चू नाही. मी या माझा कर्तव्य केलं विचारूचा, बाकी त्यांची मर्जी. ओ वरसर घालून दिली असती त्यांना झग मारी देऊन करूचा लागतला असता काय नाही. पण आम्ही तसला काय करूक नाही. आपणाक जाता तवसर आम्ही त्या करतलो. खर्चाक लागान विचारूक नाही, पैसे दिता त्याच्या आशेने विचारूक नाही. ऐकल्यात मा. जसं आता चौथ केली तसा म्हाळ सुद्धा असा तसा करून आम्ही करतलोच. तुमका सांगतोय गणपती झाले का आमका म्हाळाचे याद लागतात. निघताच गोडाधोडाचा करून माल माणसा कमारवरती करतात आणि तडे बापी यांचा ढेकर देऊन होत नाही होत तवसा आमच्या घराघरात म्हाळाचे गजाली चालू. मुळातच देवाधर्माक धरून चालणाऱ्या मालवणी माणसांका मगे आज्या पंजाच्या आठवणीचे उमाळे फुटतात आणि अवाटासून म्हाळाचे आमंत्रण सुरू जातात. इल्ल्याक पेडे आणि गेल्ल्याक वडे ह्या म्हणी प्रमाणे मगे पित्रांका खुश करूच्यासाठी जेवणकार निमो आणि जोडा ह्यांका खुश करतात. वडे सामारा भात डाळ दोडक्या कारला वांग्या आणि खीर असो सगळो बेत केलो काय जेवणकार खुश आणि जेवणकार खुश तर पित्रा खुश. जुनी जाणती लोकां सांगत मायदा काय ते ह्या 15 वड्यात पित्रा खालती येतात आणि शगलाच्या झाडावर बसतात. आता खरा खोटा त्या परमेश्वराक माहिती. पण काय असा आमच्याकडे एक म्हातारी होती, ती कायम म्हाळवासात कावळो आडाक लागलो का सांगा ते बघ आमचे हे आरडतात. आता माका सांगा हय ते मिया म्हणते मनात हय ते वर्षाचे 12 महिने आरडतात. असो तुमका सांगतोय म्हाळ असलो काय आवाटात या कोण रानूचा नाही. सगळ्यांचे मडके खुट्याक सगळी झाडून जाऊ घेतली तुझ्या घेर. आणि जर 2 म्हाळ असले तर आधे इधर जाऊ आणि आधे उधर जाऊ. पण असल्या कामात सांगते तुमका मा आवाटातल्या बायल माणसांचो खूप बाई मदत जाता. पण एकेकाची एक पळा नाही सांगत तीच बरी. पण तुमका आता सांगतोय म्हाळ असलो का आदले दिवस प्रत्येक चुली कणकणीक जाऊन त्यांना रानू गे म्हणून स्पेशल आमंत्रण दिवचा लागता. आणि सांगायचा ह्या गडबडीत तुमचा या घात चुकला तर त्या तुमच्याकडे म्हाळा जाऊचा नाही असा फुगान बसताला. एखाद्रा असा त्या सकाळी नाव धुवून तुमच्याकडे येताला आणि तोपाक थामान मारून रानून परत तो टोप घाशी चढ आवडताला. एखाद्रा असा मा त्या 10-12 तारा मार येताला आणि इला काय गजाली चालू. हडे फुतू फुतू तडे फुतू फुतू ही साडी केव्हा घेतलं ह्या गळ्यातला केव्हा घेतलंय निस्ते बाई गजाली चालू. म्हणजे तुम्ही करू नका काम आणि मी ऐकलं नाही. तरी यंदा मा वाईट गजालींची क्वालिटी बरी होती. विषय काय होतो, विक्रमचंद्रा हरवलो असो. तर एखाद्रा इला मा काय सांगताला तुझो बाय आदळो लहान माका का तुका द्याना नाही मी मिक्सर लायते
लाय बाई एखाद्रा काय सांगताला ह्या बघ नाकूडूच चालला भाणी घासू घेणत नाही मी आपला दुसरा काम करतोय कर बाई काय असा आपला कार्य असा आपण वयात शांत राहा व्हाया आपण पुढे पुढे केला तर ही काय तुमका यास घालूची नाही कामाच्यात जाणती असत मा ती येतली चुली पुढे पाठ घेतली आणि थापो कशी बसतली या कर किसपटाचं काम करूची नाही नुसती चाय पितली आणि गवशाना सांगतली मोठी मोठी बरं इल्यात तर वाईट सडसडीत कामा करा ना तर नाही करूची बरं ह्या सगळ्या लोकांका बघून मा एखाद्याचा देवपान मधीच चढावताला अगे आय गे बाबा रे देवा रे हा बघ निघता बरा होतंय कमरेत हा बघ उठता बसता कशी हुयल मारू होई असा रडताला आणि मग दिवसभर कोंबडी कसा बोवळाताला बरं सकाळी इली काही चाय पितली चाय वांगडा ह्यांका नाश्ता व्हाया परत दोंपारचं जेवण झाला काय जिरवानी 2 तवशी खातली परत सांची चाय आणि इतक्या सगळा खाऊन सुद्धा सांच्या घरात जाऊ लागली का काय विचारतली माहिती गे वहिनी काय तो पाच उरला काय गे तर किटली घेऊन येतंय आणि घोटी असून वडे भरतली ती वेगळी म्हणजे रातची सोय झाली यांची बरं ती याचं सांगाक जाशीत गो सामाऱ्या काय ते आटत नाल घाला तर ऐकायची नाही काय सांगतले माहिती ते अमक्या गे काल 10 नाल घातले तर पुरला नाही सामारा असो बाई करा काय ता तुमच्यात कोम्यान उजवडा खाया आपण लोक काय करतात माहिती लोकांचा आयता गावला काय पाठी पुढे बघणार नाही निस्ता बाई उसापतात बायल माणसाच्या जीवा असा काय खाऊ नये म्हाळाच्या निघताना तरी खातली फाल्या भात पिकला का कोयती आणि भात खाऊ नये हेंका हाली काय झाला माहिती म्हाळ घातल्यात तर योग मेलो निमो गावाचो नेरावाक आवाटात आमच्या मा लगीन जाणा नेवण्यान कितके निमे पडलेत पण म्हाळाक रावाक योग तयार नाही परवाचे दिवस सगळं आवाट फिरलंय तो भगल्याचो काय मेल्याचं नाव तोंडा पुढे असं पण येणार नाही हां रितीक का फितीक तू म्हाका काय सांगता माहीत असा काकी तुमच्याकडे म्हाळाक मी निमो रवतय पण माझ्या तकलेर मा आकीद लायताना चपचपी त्याल घालू नको म्हाका सांगा ह्याच्या बायेच्या घोवान तरी त्यालाशिवाय आकीद लायलेली काय केव्हा त्यालाशिवाय आकीद नाही बरं तेचोच न्हान गो बा काय सांगता म्हाका काकी मेरवले असते गे पण माझी गर्लफ्रेंड असा रे कर्मा काय या पोरांचे नखरे सांगावो अजून कावटासून बाहेर नाही पडली तर यांचे गर्लफ्रेंड तुमका सांगतंय आम्ही हानू तुमा ते आमका मजा दिसा शाळेतून सांगा येऊ योग काय सांगा माहिती आमच्या शेजाऱ्याक म्हाळ असा आमका जोग जावचा योग काय सांगा आमच्या घराकडे पिंडाक म्हाका पाया पडा जावचा आम्ही जातय पण ती मजा मा ह्या पोरांका काय पटाची नाही सांगा काय पोर काय करत माहिती शाळेत जातानाच मा तकलेर त्याल आणि आकीत लावून जाय आणि मास्तरांनी विचारला काय रे लेट किती झालो तर सांगत काय मी अमक्या गे निमो होते म्हणा काय असता पूर्वजांनी जे रीती भाती केले ते आपणाक जमतात तवसर आणि जमतात तसे आपण करूच होय फाल्यात तुमची पोरातोरा करतील ही अपेक्षा ठेवता कामा नये मी माझ्या झिलाक मा आधीच सांगले बाबा रे मी मेलय काय माझं काय नाही केलं तरी आता पण जितेपदी मात्र माझ्या लात मारू नको काय असता पित्रा काय जेव घेणार नाही खालती पण त्या निमतान मा 4 लोक आपल्या दारात येतात आपल्याकडे जेयतात ताच मगून समाधान आणि तितक्यात काय तर आपल्या पदराक पुढण्या ओ परवा मा वयल्या दाजीगेर म्हाळ होतो म्हाळाक काय केल्याने माहीत असा बरे माशाचे तुकडे भाजलेले आणि सुकी मोरी ओ लोकांची ही गर्दी त्यांच्यागेर जोग रात्री ह्याची पण सोय केल्याने म्हणता लोकां सुद्धा मा नाही गावल्या की करतात निस्ती हरबगपणा काय तुमका आणि तुमका सांगतं दाजीची म्हातारी मा माराच्या आधी 2 महिने जाग्यार होती तर नुसती पेजे पाण्याक तळतळा तर माशा असं तुकडो खुसलो म्हाका सांगा काय घालूच आता जिथे पणी घाला ना तिका म्हाका सांगा जिथे पणी तिका नाही पेज पाणी आणि मेल्या त्या पिंडाक तुपाशिऱ्याची वाडी श्राद्ध म्हणजे काय हो जा श्रद्धेन करतात ता श्राद्ध म्हाळ कित्या केले सांगा तर ह्या 15 वड्यात आपल्या पित्रांच्या आठवणीन गरीब श्रीमंत सगळा इसरान सगळ्यांका आपल्या दारात बोलवची आणि एका पंक्तीक सगळ्यांका पोटभर जेव घालूचा तितक्यात काय तर आपल्या पदराक पुण्य अन्नदानासारख्या पुण्य असा काय खंय ओ तुमका सांगते आमच्या आवटात मा 4-5 म्हातारे असत जिथे पणी मेल्ल्यासारखी गत नुसते पेजे पाण्याक तळतळतात जिलचून असत ते मुंबईक मी काय म्हणतोय जिथे पणी त्यांना बघा ना जिथे पणी हाल आणि मेल्यार म्हाळ असे हे आजकाल करतात सगळे जर तुमका नाहीच जमना तर खंयच्या तरी वृद्धाश्रमात जाया आणि त्यांना पोटभर जोग घाला तितकेच तुमका आशीर्वाद काय ते कावळ्याच्या रूपात बापाशीक बघतात आणि गाईच्या रूपात आवशीक ह्या असा करतात लोक आजकालची अरे देवा ह्या बघा असा जाता गजाली सांगा एकदा सुरू केलं का मी सुरूच जातंय तडे माशाची कडी वाट बघता माझी चला जाते तुमचा बाई देव भला करू तुमका हा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा शेअर करा आणि कमेंट करू विसरा नको आणि म्हाळाक तुमच्या रानू गेलेल्या बायकांका जेवण करांका आणि भट्टाक दाखोक मात्र अजिबात विसरा नको आणि कॅज्युअल मालवणी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा घंटा वाजवक मात्र विसरा नको ह्या जर तुमका काय सांगलंय तर ह्या कानान ऐका आणि त्या कानान सोडून द्या वगीच माझ्यापासून तुमचं केलंच नको